नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये। मी आहे मयूर असलकर आणि आज आपण किया सोनेट या गाडीचा रिव्ह्यू करणार आहोत। परंतु त्याआधी आपण ही गाडी वॉश करण्यासाठी घेऊन जात आहोत। मित्रांनो, प्रत्येकाला आपली गाडी नक्कीच प्रिय असते, त्यामुळे जसे आपण आपल्या शरीराची काळजी घेतो तसेच आपण आपल्या गाडीची काळजी घेणे महत्त्वाचे असते। गाडीला क्लीन ठेवणे गरजेचे असते। मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण गाडी खराब झाल्यावर किंवा चिखल उडाल्यावर किंवा अन्य कारणाने गाडीवर डाग पडल्यावर गाडी क्लीन करत नाहीत, परंतु यामुळे गाडीचा कलर खराब होण्याची शक्यता असते। यामुळे प्रत्येकाने आपली गाडी क्लीन ठेवणे गरजेचे आहे। तर आता आपण गाडी वॉश करण्यासाठी सद्गुरू टायर्स अँड वॉशिंग सेंटर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत। गाडी वॉश करायला सुरू करण्याआधी तुम्ही संपूर्ण गाडीचा लुक पाहून घ्या। या वॉशिंग सेंटरमधील कर्मचारी गाडीमध्ये काही कचरा आहे का, कागदाचे तुकडे राहिले आहेत का किंवा काही रिकामे रॅपर्स आहेत का याची ते पाहणी करत आहेत। गाडीच्या आत बसल्यावर तुम्हाला फ्रेश वाटावे यासाठी गाडीच्या आतील धूळ साफ करणे तेवढेच महत्त्वाचे असते। बरेचदा आपण फॅमिली ट्रिपला जातो, त्या ट्रिपमध्ये लहान मुलांमुळे कुरकुरे, चिप्स यांचे रिकामे रॅपर्स गाडीतच राहतात आणि काही दिवसांनी त्यामुळे गाडीत बसल्यावर आपल्याला फ्रेश वाटत नाही। त्यामुळे बाहेरून गाडी स्वच्छ करत असाल तर त्यासोबत आतील धूळ व इतर कचरा साफ करायला विसरू नका। गाडी वॉश करायला चालू करताच येथील लाईट गेली आहे। ओ भाई, मारो मुझे, मारो। येथे लाईटचा काही भरोसाच नाहीये, त्यामुळे ते आता पुन्हा जनरेटर चालू करत आहेत। पहिल्याच प्रयत्नात जनरेटर चालू झाले आहे। अभी मजा आएगा ना भिड़ो। आणि आता त्यांनी पुन्हा कार वॉश करण्यास सुरुवात केली आहे। तुम्ही जर नियमित गाडी धुत असाल तर तुमच्या गाडीच्या बॉडीवरची धूळ तसेच चिखल निघून जातो। यामुळे गाडीचा जो कलर असतो तो सुरक्षित राहतो। बऱ्याच वेळा गाडीचा कलर खराब झाल्यामुळे गाडीची बॉडी गंजण्यास सुरुवात होते, त्यामुळे नियमित गाडी धुणे महत्त्वाचे आहे। मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या कारचा कलर फिका पडू नये असे वाटत असेल तर तुम्हाला घरी कार धुताना विशेष काळजी घ्यावी लागेल। कार धुण्यासाठी तुम्ही चुकूनही डिटर्जंटचा वापर करू नका, कारण डिटर्जंटचा सातत्याने वापर केल्यास कारच्या कलरचं नुकसान होऊ शकतं। तुम्ही डिटर्जंटऐवजी कार वॉशर शॅम्पूचा वापर करू शकता, त्यामुळे कारचा कलर सुरक्षित राहण्यास मदत होते। लाईट आली असल्याने त्यांनी आता जनरेटर बंद केले आहे आणि लाईटवर कार वॉशिंगला सुरुवात केली आहे। कार धुताना फक्त मऊ वॉशिंग फोम वापरा किंवा तुम्ही सुती कापड वापरलं तरी चालेल। रफ कापड तुम्ही जर वापरत असाल तर गाडीच्या कलरचं नुकसान होण्याची शक्यता असते। लाईट येऊन 2 मिनिटंही झाली नाहीत तरी पुन्हा लाईट गेली आहे। आता इथे काही फनी मोमेंट्स घडलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। आता ते पुन्हा जनरेटर चालू करत आहेत, परंतु प्रश्न हा आहे की पहिल्याच प्रयत्नात जनरेटर चालू होईल का? Once more. जान दे देंगे इसके लिए, क्या बात कर रहे हो आप?
A few moments later. आणि फायनली जनरेटर चालू झाले आहे. अभी मजा आएगा ना भिड़ो. गाडीचे इंजिन वॉश करताना विशेष काळजी घ्यावी लागते. गाडीचे ECU, अल्टरनेटर या कंपोनंट्सवर हाय प्रेशरने स्प्रे करू नये. त्यानंतर ऑइल, ब्रेक ऑइल आणि कूलंट यांचे नॉब्स व्यवस्थित बंद आहेत का याची काळजी घ्यावी. इंजिन साफ केल्याने आपल्याला कुठे ऑइल लिकेज आहे का याची माहिती मिळते. त्यामुळे कार वॉश करताना इंजिन नक्की क्लीन करावे. कार धुतल्यानंतर वॅक्सचा वापर करणं फायद्याचे आहे. वॅक्समुळे कारच्या पेंटचं सूर्याच्या किरणांपासून संरक्षण होतं. सूर्याच्या किरणाचा कारच्या पेंटवर वाईट परिणाम होतो आणि त्यामुळेच आपण बऱ्याचदा उन्हामुळे कारचा कलर उडाला असे म्हणतो. उन्हामुळे कलर उडू द्यायचा नसेल तर कार धुतल्यानंतर कार वॅक्स वापरणे अतिशय चांगले असते. मित्रांनो, किया सोनेटचा ओनरशिप रिव्ह्यू हा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. तुम्ही तो चॅनलवर पाहू शकता. आय बटनवर लिंक येईल किंवा त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तेथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कार चालवताना सीट बेल्ट लावायला विसरू नका. जय महाराष्ट्र.